लास्ट व्हिडिओमध्ये माईक कनेक्ट करणं राहून गेलं, तर ह्या व्हिडिओमध्ये माईक कनेक्ट केलेलं आहे। या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत अनसॉल्व न्यूमेरिकल 13। अनसॉल्व न्यूमेरिकल 13 लास्ट ह्याच्यामध्ये आपण की तो एक्झाम्पल 12 नंबरचा एक्झाम्पल मोस्ट IMP डिस्कस केलेला आहे। हा आहे तुमचा IMP। काय सांगितलं बघा, कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन। कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन म्हणजे काय? म्यू। म्यू किती दिलं तुम्हाला? बिटवीन द कॉइन अँड ग्रॅमोफोन इज 0.5। कोएफिशियंट ऑफ फ्रिक्शन किती दिलं? 0.5। रेडियस ऑफ द डिस्क इज 8 सेंटीमीटर। रेडियस किती दिलं तुम्हाला? 8 सेंटीमीटर दिले। डिस्कची रेडियस किती आहे? 8 सेंटीमीटर। इनिशियली द सेंटर ऑफ द कॉइन इज 5 सेंटीमीटर अवे। म्हणजे काय? हे बघा, हे माझं ग्रॅमोफोन आहे, इनिशियली इथं ठेवलं आहे आणि हे डिस्टन्स किती आहे? पाय। हे किती आहे? पाय। आणि याचा रेडियस किती आहे? याचा रेडियस किती आहे तुम्हाला दिलं? 8 सेंटीमीटर। ठीक आहे, मी पाय सेंटीमीटर 8 सेंटीमीटर म्हटलं, काय म्हटलं? 8 × 10⁻² मीटर। हां, आणि इनिशियली ठेवलं म्हणून मी त्याला R0 दाखवलं। R0 किती तुम्हाला? पाय सेंटीमीटर। पाय सेंटीमीटर म्हणजे काय? पाय × 10⁻² मीटर। युनिट कन्वर्जन करून ठेवत चला। ॲट व्हॉट मिनिमम फ्रिक्वेन्सी? असं मिनिमम फ्रिक्वेन्सी विल बी स्टार्ट स्लिपिंग फ्रॉम देअर। म्हणजे पाय सेंटीमीटर पासून तो आता स्लिप व्हायला सुरुवात होईल। म्हणजे मला काय फ्रिक्वेन्सी काढायची? N0 अशी फ्रिक्वेन्सी काढायची। ही स्लिप आउट झालं पाहिजे, म्हणजे रोटेट होणार आहे, म्हणजे काय होणार आहे? बाहेर साईडला फेकली जाणार आहे। N0 काढायचं आहे। आणि विचारले बाय व्हॉट फॅक्टर विल बी द आन्सर चेंजेस इफ द कॉइन इज ऑलमोस्ट ॲट द रिम। जर सेकंड कंडिशनला काय सांगितलं त्यांनी, इथं ठेवलंय, तर कोणत्या फॅक्टरने तो चेंज होणार आहे? आणि असं विचारलंय तुम्हाला। ठीक आहे, मग तुम्ही काय म्हणू शकतात? N1/N0 काढू शकतात किंवा N0/N1 काढू शकतात। दोघांपैकी कोणते काढलं तरी काय अडचण नाही। दोघांचं आपण फॅक्टरमध्येच सांगणार आहे। चला, हे गिव्हन डेटा झालं। आता बघा मग, आणि एक लक्षात असू द्या, जी ची व्हॅल्यू काय दिली असते? π² आणि π² ची इक्वल काय असतं? 10। ही लक्षात असू द्या। हां, चला, मला माहिती आहे FBD काय माहिती आहे आता। चला, हा ग्रॅमोफोन आहे आणि सर्क्युलर रोटेट करतोय। ग्रॅमोफोन आहे आणि त्याच्यात हा कॉइन आहे। कॉइनच्या वरती काय लागणार आहे? नॉर्मल फोर्स। खाली काय लागणार आहे? mg। या डायरेक्शनला काय लागणार आहे? सेंट्रिफ्युगल फोर्स। तर mr²² असेल। या साईडला कॉइन जाणार आहे, तर फ्रिक्शनल फोर्स या डायरेक्शनला असेल, विच इज Fs। आणि Fs इज इक्वल काय असतं? Fs इज इक्वल काय असतं? म्यू। मग म्हटलं मी Fs इज इक्वल काय? म्यू × n। आणि तुम्हाला माहिती n इज इक्वल काय? mg। मग काय म्हटलं? म्यू इज इक्वल काय? mg। ठीक आहे, आता बघा, हे माझं झालं FBD। FBD मध्ये आपल्याला काय काढायचं आहे? बाहेर पडण्याचं स्पीड काढायचं आहे। मग ओमेगा म्हणजे काय असतं? ओमेगा म्हणजे काय असतं? 2πn। आणि ω² इज इक्वल काय असतं? 4π² n²। बरोबर की नाही? बस हेच व्हॅल्यू आता आपल्याला पुट करायचं आहे। चला, Fs इज इक्वल टू काय तुमच्याजवळ? mr⍵² आहे। बरोबर की नाही? mr⍵²। चला, Fs ची व्हॅल्यू काय आली आपल्याला? Fs ची व्हॅल्यू काय मिळाली? म्यू mg। बरोबर की नाही? Fs ची व्हॅल्यू काय भेटते मला? म्यू mg। m ॲज इट इज, r ॲज इट इज, ω² काय आलं? 4π² आणि n²। चला, काय काय कॅन्सल होईल बघा, हा m कॅन्सल, हा m कॅन्सल, g आणि π² सेम असतात म्हणून g कॅन्सल, π² गेट कॅन्सल। ठीक आहे, मग रिमेनिंग काय राहिलं? रिमेनिंग तुमच्यासाठी काय राहिलं? फक्त म्यू इज इक्वल टू काय? r 4π²। तर काय झालेला? फक्त काय झालं? 4n²। ठीक आहे, म्यू इज इक्वल टू काय राहिलं तुमचं? म्यू इथला, आणि इथून काय? r 4 आणि n² राहिलेला। ठीक आहे, आता इथून काय काढायचं आपल्याला? n काढायचं आहे, म्हणून काय केलं मी? n² इज इक्वल काय? μ/4r। मी काय केलं? n इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ μ/4r, किंवा याला या पद्धतीने लिहू शकतो 1/2 √μ/r। ही n फ्रिक्वेन्सी मला मिळाली। हे काय भेटलं मला? n इज इक्वल टू 1/2 √μ/r। हे काय भेटले मला? फ्रिक्वेन्सी मिळाली। कोणासाठी? मी पहिलं म्हणतोय, आपण पहिल्यासाठी काय घेतलं? n कन्सिडर केलं, म्हणून आपण n कन्सिडर करू। मी n0 साठी लिहायला लावलं, तर तुम्ही काय लिहाल? n0 इज इक्वल टू काय? 1/2 √μ/r0। बस एवढंच फरक करशा। बरोबर की नाही? चल, आता आपल्याला तेच दिलंय। इनिशियली तुम्ही डिस्टन्स दिलेलं आहे। इनिशियली डिस्टन्स किती दिले तुम्हाला? इनिशियली n0 काढूया आपण। n0 इज इक्वल टू 1/2 ॲज इट इज √, म्युच्युअली किती दिले तुम्हाला? 0.5। बरोबर की नाही? म्युच्युअली किती दिले? 0.5 डिवाइड बाय r0 ची व्हॅल्यू किती दिले? पाय दिलेलं। बरोबर की नाही? चला, मी काय म्हटलं? 1/2 ॲज इट इज √, 0.5 म्हणजे काय? 1/2 इंटू किती? इथे किती आला? 3.14 आला। चला, n0 इज इक्वल काय भेटणार मला? 1/2 ॲज इट इज काय भेटलं मला? 1/,
6.28. आता काय करा, स्क्वेअर रूटमध्ये सॉरी रेसिप्रोकलमध्ये 6.28 बघा. ज्यांना येत नसेल त्यांनी लॉगरिथम 0 to 0चं जे प्लेलिस्ट बनली आहे त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. स्क्वेअर रूटचे टेबल, रेसिप्रोकलमध्ये काय बघणार आपण, 6.2चा 8 बघणार, 6.2चा 8 बघणार. 6.2चा 8 बघितलं तर काय आला, 6.2चा 8 बघितलं तर काय आला 1.92, 0.1592. काय आला 1/2 स्क्वेअर रूट ऑफ 0.159. आता स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये बघायचं आहे म्हणून काय केलं 1/2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1.92 इंटू 10⁻⁻², म्हणजे काय 1/2 इंटू स्क्वेअर रूट ऑफ 15.92 इंटू किती 10⁻⁻1. चला आता स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये बघायचं आहे 15.92. स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये काय बघणार आपण 50चा 9.2. हे सगळं मी शिकवलेलं आहे, तिथं बघू शकतात. 15 पॉईंटचं काही बघायचं आपल्याला 15चा 992 मध्ये बघायचं, 15चा 992 मध्ये बघायचं किती आहे 3.988 आणि किती बघायचं आहे 2ची व्हॅल्यू किती आहे 3, म्हणजे काय येणार आहे 4.001. काय येणार आहे 4.001. याची व्हॅल्यू किती येणार आहे 1/2 इंटू 4.001 इंटू किती 10⁻⁻1, म्हणजे काय 2 इंटू 2 ने जर डिवाइड केला 2 2 4.00 म्हणजे अप्रॉक्सिमेटली 2 इंटू 10⁻⁻1 अर्ट्स. आपण इथं काही चेंजेस केलेत का, हां अर्ट्स मिळाला का, अर्ट्स मिळालेला नाहीये. का नाही मिळाला, कारण आपण R0ची व्हॅल्यू काय टाकले सेंटीमीटरमध्ये टाकले, बरोबर की नाही. इथं आपल्याला काय टाकायला पाहिजे होते मीटरमध्ये 0.5 R0ची व्हॅल्यू किती 5 सेंटीमीटर. 5 सेंटीमीटर म्हणजे काय इंटू 10⁻⁻². हा वरती आला तर काय होऊन जाईल +2, बरोबर की नाही. हा बाहेर येईल, हा बाहेर येईल बा काय म्हणतो मी इंटू 10⁻² स्क्वेअर रूटच्या बाहेर, आणि स्क्वेअर रूटच्या बाहेर येते काय झालं 10⁻1 इंटू किती 10⁻1 इंटू किती 10⁻1 इंटू किती 10⁻1. 8 10⁻⁻1 8 10⁻+1 गेट कॅन्सल, म्हणजे काय भेटलं मला 2 अर्ट्स. n0 इज काय भेटलं मला 2 अर्ट्स. मला काय भेटलं 2 अर्ट्स मिळालं. म्हणजे अर्ट्स म्हणजेच काय म्हणू तुम्ही 2 रिव्हॉल्युशन्स पर सेकंद मिळालं. मला काय भेटलं 2 रिव्हॉल्युशन्स पर सेकंद मिळालं. चला आता काय विचारलं तुम्हाला n आणि काय, आता सेकंड क्वेश्चन मध्ये काय विचारलं तुम्हाला दिसतंय तिथं. ओके, सेकंड मध्ये तुम्हाला काय विचारले, सेकंड मध्ये तुम्हाला फॅक्टर विचारलेलं आहे. म्हणजे काय आयदर n/n0, आयदर n/n0 करूया. n किती दिले, n ची फॉर्म्युला काय तुमचा 1/2 स्क्वेअर रूट ऑफ μ बाय r घेणार, ठीक आहे, अपॉन 1/2 स्क्वेअर रूट ऑफ μ बाय r0, बरोबर की नाही r0. चला काय काय कॅन्सल होईल 1/2 कॅन्सल, μ गेट कॅन्सल, म्हणजे काय म्हटलं तुम्ही n/n0 इज इक्वल टू काय, हा काय r0 वरती गेला r0/r, n0 मिळालेला म्हणून मी n इज इक्वल टू n/n0. चला काय आपल्याला काय मिळालेलं आहे स्क्वेअर रूट ऑफ r0. r0 ची व्हॅल्यू किती दिली, r0 ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला पाय सेंटीमीटर, म्हणजे पाय इंटू किती दिलं तुम्हाला r ची व्हॅल्यू किती दिली पाय इंटू 10⁻⁻² मीटर, आणि हे किती दिलं तुम्हाला 8 इंटू 10⁻⁻² मीटर. हां चला -2 गेट कॅन्सल, म्हणजे काय भेटलं मला π/8, बरोबर की नाही π/8. π/8 म्हटलं तर काय 3.14 डिवाइड बाय काय 8, म्हणजे किती येणार आहे 0. किती 8 2 16 8 3 24 8 4 32 8 3 24 24 म्हणजे किती 24 म्हणजे 7 उरले, 8 2 16 होतील, 8 1 8 8 1 8 उरले किती मग 6, 8 8 8 64 8 5 8 8 64 8 7 56 उरले किती 4 8 5 40, म्हणजे काय भेटलं मला स्क्वेअर रूट ऑफ 0.3175, बरोबर की नाही 0.3175. स्क्वेअर रूटच्या टेबलमध्ये बघितलं. आता याला मी 31 करून घेतलं, काय केलं मी 31.75 केला, 31.75 केला, दिसतं इथं 31.75 केलेलं आहे, ठीक आहे 31.75 केलेलं आहे. ओके एक घेता येईल आपला 31.75 जर केलेलं आहे, हां इंटू किती करायला मला इंटू किती करावं लागेल 10⁻². ओके 31चा 7 आणि 2 मध्ये बदला, 31चा 7 आणि 2 मध्ये बदला, 31चा 7 किती आहे तुमचा 5.63
0 किती 5 पॉईंट किती आहे तुमचा 3175 बरोबर आहे का 31 π/8 जर केलं π/8 केलं तर किती येतं आन्सर बरोबर का π/8 π/8 3.14 मायनस डिवायडेड बाय काय करायचं 8 ओके 0.392 येतं 392 येतं 392 येतं 39.25 मग आपल्याला कशामध्ये बघायचं आहे 39चा 2 and 5 25 मध्ये बघायचं आहे ठीक आहे 39चा कशामध्ये बघायचं आहे 2 मध्ये बघायचं 39चा 2 मध्ये बघितलं किती आहे तुमचा 6.261 आहे 6.261 आहे इंटू 10⁻⁻1 बाहेर आला तर काय झालं 10⁻⁻1 झाला म्हणजे काय झालं 0.26 काय येणार आहे हर्ट्ज युनिट आणि काय त्याचं काही येणार नाही म्हणजे काय n/n0 ची व्हॅल्यू किती आली 0.626 आणि विच इज अ नियरली इक्वल टू काय म्हणतात बुक्समध्ये आन्सर किती दिलं आहे 0.63 म्हणजे 2चं कन्वर्जन काय झालं 63